नमस्कार. हेल्दी फाय विथ डॉक्टर नियती ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही नवीनच हा व्हिडिओ बघत असलात तर आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आवडला तर मित्रपरिवाराला सुद्धा सांगा आणि बघून झाल्यानंतर तुम्हाला काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या टाकू शकता. तुमचे प्रश्न असतील तरीसुद्धा विचारू शकता. हेल्दी फाय विथ डॉक्टर नियती हे व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा आहेत. जर तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तुम्ही अजून नसाल आणि सामील व्हायचं असेल तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेला आहे. त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲपवरती मला एक मेसेज पाठवू शकता आणि मी तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करून घेऊ शकते. व्हॉट्सॲप ग्रुप हे बंद असतात आठवडाभर. रविवारी सकाळी 8 ते 12 हे ग्रुप मी उघडते आणि त्याच्यामध्ये मेंबर मला प्रश्न विचारतात. आजचा हा प्रश्न जो आहे की डॉक्टर उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि जशी उन्हाळ्याची सुरुवात झाली तशी मला प्रचंड सर्दी, खोकला, आवाजसुद्धा नीट निघत नाही आहे. मी काय करू? थंड घेऊ शकत नाही. उन्हाळ्यामध्ये अंगाची लाही होते. काय करू? खूप सुंदर प्रश्न आहे. तर त्याच्या उत्तर आता मी देते. आयुर्वेदाप्रमाणे असं म्हटलं आहे की यथा पिंडे तथा ब्रह्मांडे, म्हणजे जसं किंवा यथा ब्रह्मांडे तथा पिंडे, रादर आय वुड से. जसं बाहेर होतं प्रकृतीमध्ये तसंच आपल्या शरीरामध्ये फरक होत असतात. तर तुम्हाला माहिती आहे की हिमालयामध्ये बर्फाच्छादित जे डोंगर आहेत त्यांचा बर्फ विरघळायला लागतो आणि नद्यांना पूर येतो उन्हाळ्याला सुरुवात झाली की. त्याच्यामध्ये पावसाची जर भर पडली तर हा पूर अजून बळावतो. तर असंच आपल्या शरीरामध्ये होतं. थंडीच्या वेळी आपण बेगमी केलेली असते. अनेक तुपयुक्त लाडू म्हणा, शिरा म्हणा, पुरणपोळ्या, श्रीखंडपुरी ह्या गोष्टी आपण खाल्लेल्या असतात. त्या गोष्टीमुळे आपल्या शरीरामध्ये कफ म्हणजे तो पदार्थ जो आपल्या शरीराला वंगण देतो. श्लेषयती इति श्लेष्मा, वंगण देणारा तो श्लेष्मा कफ. हा मांसधातूच्या रूपाने, मेद म्हणजे आपल्या फॅटच्या रूपाने, रसाच्या रूपाने सुद्धा आणि थोडं बहुत शुक्र वगैरे ह्या रूपाने आपल्या शरीरामध्ये उपयुक्त पण असतो. पण त्याच्याच बरोबर तो निरुपयुक्त असा जो जास्त कफ बनतो तो आपल्या फुफ्फुसांमध्ये, छातीमध्ये, आपल्या सायनसमध्ये, आपल्या इतर शरीराच्या अवयवांच्या बाहेरच्या भागामध्ये मेदाच्या रूपाने तो डिपॉझिट होतो. जसं उष्णता सुरू होते तसं जसा बर्फ विरघळतो तसा हा मेद, हा कफ सगळा विरघळायला लागतो. आता विरघळायला लागला की कफाचं स्थान फुफ्फुस आहे म्हणून तो फुफ्फुसात येतो. फुफ्फुसात आला की तो कफाच्या रूपाने शरीरामधनं बाहेर यायचा प्रयत्न करतो आणि म्हणून आपल्याला होते सर्दी. आता ही जी सर्दी होते ही आपल्याला थंड पदार्थ आपल्याला वाटतं खाता येत नाहीत. गरम खाल्लं तर अंगाची लाही होते. अशा वेळी काय करायचं? तर हा जो कफ आहे किंवा हे पाणी सदृश्य पदार्थ आहे हा आपल्या शरीरामधनं बाहेर जायला पाहिजे. आता ह्या गोष्टीला थोडा उशीर झाला आहे कारण आता चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा झालेला आहे. चैत्र वैशाख म्हणजे वसंत ऋतूला सुरुवात झालेली आहे. पण आमच्याकडे चैत्री वमन करतो आम्ही. जसं की रिलिजियस दृष्टीने आपण चैत्री नवरात्री उपास करतो. त्याच्यामागे खरं म्हणजे धार्मिक काही लक्षण नसून शास्त्रीय लक्षण आहे बरं का. कमी खाल्ल्याने हा कफाचा निचरा शरीराला करायला सोपा जातो कारण आहार त्यावेळी कमी असतो. म्हणून हलका आहार जर आपण घेतला तर त्यावेळी कफाचा निचरा होऊ शकतो. त्याचबरोबर वासंतिक वमन म्हणजे वसंत ऋतूला जर तुमच्या आजूबाजूला कुठेही आयुर्वेदिक केंद्र असेल आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हृदयविकाराचा त्रास नसेल, उच्च रक्तचाप किंवा हाय ब्लड प्रेशर नसेल आणि तुम्ही उलटी करायला तुम्हाला सोपं वाटतं तर तुम्ही कुठल्याही आयुर्वेदिक डॉक्टरकडे जाऊन वासंतिक वमन घेऊ शकता. पूर्ण वसंत ऋतूमध्ये आम्ही वासंतिक वमन देतो. आता जसं वमन आहे तसं जर का पूर्ण वमन म्हणजे वमन ही प्रक्रिया, त्याच्या अगोदर तूप प्यायचं असतं, नंतर काही पथ्य पाळायची असतात, हे सगळं करायचं नसेल तर ज्याला आपण जलधौती म्हणतो म्हणजे फक्त पाणी पिऊन उलटी काढणं
अशी जलधौतीसुद्धा तुम्ही करू शकता. ही जलधौती केल्याने शरीरामधनं सबंध कफाचा निचरा होतो. आता हा निचरा पोटातनं फुफ्फुसामध्ये साठलेल्या कफाचा निचरा होतो, पण त्याच्याबरोबरच आपल्या सायनसमध्ये किंवा इथे कुठे जर का कफ साठलेला असेल तर ज्याला जलनेती म्हणतात, ती जलनेती अवश्य वसंत ऋतू आणि ग्रीष्म ऋतूमध्ये करावी. जलनेतीमध्ये कोमट पाण्याबरोबर मीठ घालायचं असतं. मीठ घालायला विसरू नका. मीठ म्हणजे आपल्या शरीरामध्ये जेवढे आपले स्राव असतात, अश्रूला चाटून बघा. अश्रूची जेवढा खारटपणा असतो तेवढं हे पाणी खारट असणं आवश्यक आहे. जर तुम्ही ते तेवढं खारट ठेवलं नाही तर तुमचं तोंड सुजेल. तसं करू नका. तेवढं खारटपणा पाळा. आणि जलनेतीचं भांडं तुमच्याकडे असेल तर पाणी या नाकाने पिऊन ह्या नाकाने बाहेर काढणं, ह्या नाकपुडीतनं घालून ह्या नाकपुडीतनं काढणं. तर योगाची केंद्रसुद्धा पुष्कळ आहेत जिथे तुम्हाला जलनेती करायला शिकवतील. मी सुद्धा माझ्या पेशंटना दवाखान्यात कुठलंही भांडं न वापरता साध्या हाताने कसं नाकाने पाणी प्यायचं आणि ते काढायचं ते सुद्धा शिकवते. तर अशी जलनेती तुम्ही करू शकता. अशी जलनेती केल्याने सबंध सायनसमधला तुमचा जो साठलेले पाणी आहे किंवा कफ आहे तो सगळा निघून जातो. पण जलनेती केल्यानंतर किंवा वमन केल्यानंतर थोडीशी पथ्य पाळायची असतात. म्हणजे थोडा शेक घ्यायचा कपाळाला, टाळूला, इथे दोन्हीकडे, कानांच्या मागे. म्हणजे जो कफ आपण काढला आहे तो परत साठू नये आणि उरला सुरला कुठे असेल तरी तो पण निघून जातो. उन्हामध्ये थोडा वेळ उभं राहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा कफाचा निचरा करू शकता. सर्दी आणि खोकला हे दोन्ही तत्त्व वेगळे आहेत. त्यामुळे खोकल्याला सुद्धा जलधौती आणि जलनेती अत्यंत उपयुक्त आहेत. त्याच्याबरोबरच फुफ्फुसांची शक्ती वाढवणारी काही आयुर्वेदिक औषधं आहेत, जी आम्ही सगळे आयुर्वेदिक तज्ज्ञ नाडी बघून किंवा व्हिडिओवर तुमच्याशी कन्सल्टिंग करून आम्ही तुम्हाला ती औषधं पाठवतो. मी सुद्धा तुम्हाला ती औषधं पाठवू शकते. त्यामुळे अजून वसंत ऋतू तरी संपलेला नाही. आजच तुम्ही वासंतिक वमन किंवा जलधौती, जलनेती अवश्य करा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये स्वतःला कफ आणि सर्दीपासून तुम्ही वाचवू शकता. पुढच्या वर्षी असं करा की फेब्रुवारी महिना संपत आला की थंडीची दिनचर्या हळूहळू बंद करून उन्हाळ्याची दिनचर्या सुरू करायची. थोडं थंड पाणी, वाळा घातलेलं पाणी, सब्जाच्या बिया, कमी जेवण, अशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करू शकता. आणि अगदी जसं की चैत्रशुद्ध प्रतिपदा सुरू झाली त्याच दिवशी वासंतिक वमन करू शकता. अजून एक अतिशय उपयुक्त गोष्ट म्हणजे एक कडुलिंबाचं पान. कडुलिंब हा तुम्हाला कुठल्याही फूल मार्केटमध्ये किंवा फळांच्या मार्केटमध्ये खाली कडुलिंबाची पानं घातलेली असतात, तर तुम्हाला ती मिळू शकतात. फूल मार्केटमध्ये तर अगदी अवश्य मिळतात. ती पानं तोडून एका कॉटनच्या साडीमध्ये बांधून ती साडी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून आपण ही पानं खूप वेळपर्यंत ताजी ठेवू शकतो. तर असं एक पान रोज चावून खायचं आणि ते खाल्ल्याने तुमच्या शरीरामध्ये कफ बनणार पण नाही. म्हणजे जलनेती केली, जलधौती केली किंवा वमन केलं तरीसुद्धा नंतर परत कफ साठणार नाही. तर हे करून बघा. हे करूनसुद्धा जर सर्दी बरी झाली नाही आणि औषधाची गरज वाटली तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घातलेला आहे. त्या नंबरवर फोन करून तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता आणि मी तुम्हाला सर्दीचं औषध कुरिअरने पाठवू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुमचे कमेंट्ससुद्धा लिहायला विसरू नका. नमस्कार.